निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प। 12.5 एकरात होतोय प्रकल्प। स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी। वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प। वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प। प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण। प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार किरण सामंतच असणार आहेत। आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे याबाबत मागणी केली आहे। येत्या 2 दिवसात यावर निर्णय होईल असं शिंदे शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख संदेश सावंत पटेल यांनी सांगितलं। तसेच मंत्री केसरकर यांनी नारायण राणेंच्या उमेदवारीबाबत केलेल्या ते वक्तव्य पक्षाशी संबंधित नाही, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे असं सावंत यांनी सांगितलंय। काय म्हणालेत सावंत पाहूया। आमचा विषय कसा आहे, ते उबाटाचा जे आहे विनायक राऊतांचा विषय तुम्ही सांगताय, तो काही एकच उमेदवार त्यांच्याकडे आहे। पण आमच्याकडे युती असल्यामुळे आमच्याकडे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आम्ही तिन्ही पक्षाची युती आहे। त्यात शिवसेना, भाजप हे दोन्ही पक्ष स्ट्रॉंग आहेत त्या जिल्ह्यामध्ये। प्रत्येकाला वाटतं की आपला उमेदवार तिथे असावा। आमच्या वतीने आमच्या शिवसेनेमार्फत आम्ही उदय सामंतचे बंधू किरण सामंत यांचं नाव आमच्या सगळ्या वरिष्ठांमध्ये सीएम पदपासून सगळीकडे आम्ही दिलेलं आहे। भाजपमध्ये काही रवी चव्हाण असतील, आमचे राणेसाहेब असतील किंवा प्रमोद जठार असतील, ही त्यांची नावं आहेत। पण आम्ही असं गृहीत धरलं की शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ही सीट शिवसेनेची ते आपल्यालाच भेटणार आहेत। त्या अनुषंगाने आम्ही आमचं काम पण सुरू केलं आहे। बऱ्यापैकी आता मी विधानसभा प्रमुख इथे 332 बूथचं माझं टार्गेट आहे। 332 पैकी बऱ्यापैकी म्हणजे 80% बूथ आमचे कंप्लीट झालेले आहेत। तिकडे बूथ बैठका झालेल्या आहेत। आमची तयारी पूर्णपणे चालू आहे आणि आम्हाला 100% खात्री आहे की ही सीट शिवसेनेला सुटणार आहे आणि किरण सामंत हेच आमचे उमेदवार असणार। आणि येत्या 2 दिवसात 30 तारखेच्या अगोदर तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट होईल। एक लक्षात घ्या, दीपक भाईंनी काय प्रेस घेतली ते त्यांचा विषय, त्यांचं वैयक्तिक मत असेल। आमचा पक्षाचा तो विषय नाही आहे, पक्षाची ती भूमिका नाही आहे। दीपक भाईंचं वैयक्तिक मत आहे, ठीक आहे। राणेसाहेब हे कोकणचे भाग्य विधातेच आहेत, त्यांना त्याच्याबद्दल दुमत नाही आहे। पण आज राणेसाहेब भाजपचे आहेत, आमचा स्वतंत्र पक्ष आहे शिवसेना, आमचे पण तळागाळापर्यंत कार्यकर्ते आहेत। रत्नागिरीत आमचं बऱ्यापैकी होल्ड आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण आम्ही बऱ्यापैकी आमचं काम चालू आहे आणि आमचा महायुतीचा आमचा उमेदवार जो असेल, आमची मागणी किरण सामंत म्हणून आहे। मग महायुती आम्हाला कोणी उमेदवार देऊन देत, मग किरण सामंत असतील किंवा राणेसाहेब असतील त्यांचं आम्ही काम करणार, किंवा रवी चव्हाण असतील किंवा प्रमोद जठार देतील, महायुतीचा उमेदवार असेल त्याचं काम आम्ही सर्व एक दिलाने एक मताने करणार। पण दीपक भाईंनी जे दिले प्रेस नोट त्यांचं वैयक्तिक मत आहे, तो पक्षाची भूमिका नाही ती। आमची अपेक्षा धनुष्यबाण निशाणीवरच आहे। धनुष्यबाणचं निशाणीचं त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे। आमची अपेक्षाच आहे की धनुष्यबाण निशाणी आणि शिवसेना हे दोन्ही, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण निशाणी याचाच उमेदवार आम्हाला मिळावा ही माझी वैयक्तिक सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे। रत्नागिरीपासून चिपळूणपासून मी घेतलं असतं तेव्हा दोडामार्गपर्यंत प्रत्येकाच्या डोक्यात तेच आहे। सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे की आम्हाला आमच्या निशाणीला, धनुष्यबाणला हे निशाणी खाली आम्हाला उमेदवारी भेटावी आणि किरण सामंतांना उमेदवारी मिळावी। त्यांचा पक्ष आहे, त्यांचं त्या ठिकाणी ते योग्य आहे। भाजप म्हणून त्यांचं ते योग्य चाललंय की ते आपला उमेदवार आपल्या पक्षासाठी मागणार, कारण त्यांना शेवटी त्यांचा पक्ष वाढवायचा आहे आणि त्यांच्याकडे असतील मातबर आहेत, नाही आम्ही म्हणत नाही, रवी चव्हाण आहेत, राणेसाहेब आहेत किंवा प्रमोद जठार आहेत। पण आमचा उमेदवारी पण कोणतरी साधा असा नाही आहे, तोही मजबूत आहे, ताकदीचा आहे। त्याचं स्वतःची एक इकडे फळी तयार आहे, स्वतःचे त्यांचे कार्यकर्ते आहेत। सामंत फॅमिली आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी त्यांचा ऑलरेडी होल्ड आहेच, पण सिंधुदुर्गातले ते स्थानिक आपले पुत्रच आहेत। आपले कोकण पुत्र वेंगुर्ला त्यांचं गाव आहे, एकत्र आहे आणि त्यांची स्वतःची एक फळी आहे, स्वतः त्यांना मांडणारे कार्यकर्ते आहेत। आणि निजा सर्व पक्ष म्हणजे आमचे भाजपचंच म्हणू नका, सेनेचंच म्हणू नका, भाजपमधले कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, उबाटाचे कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की आम्हाला किरण सामंत सारखा नवीन चेहरा आम्हाला इथे लोकसभेसाठी मिळावा। आणि लोकांचं मत तसं तुम्ही साधारण पाहणी केलं तुमच्या ते नजरेत पण येईल की तुम्हाला ऐकू पण येईल
की नवीन चेहरा, चांगला चेहरा असा आम्हाला मिळावा, ही अशी त्या लोकांची अपेक्षा आहे. म्हणून आमचं पण आशा वाढलेली आहे की किरण सामंत यांनाच सीट मिळेल. किरण सामंत आणि विनायकराव ही जर लढत झाली तर आमची लढत सोपी आहे. पेपर एकदम सोपा आहे, काही अडचण नाही. रत्नागिरीत आम्ही नाही म्हटलं तर 1,00,000-1,50,000 मताधिक्य कोण इथे येऊ आणि इथे भाजप सेना इथे आमची आहेच शेवटी, नाही म्हटलं तरी. तर इथे आम्ही नाही म्हटलं 70 ते 80,000 मताधिक्य घेऊ. तिकडच्या लोकसभेला 1.5 लाख आणि इथे 70 ते 80,000 म्हणतोय. 3 विधानसभेचं म्हणतोय आपण, तिन्ही विधानसभा मिळून कमीत कमी म्हणतोय. जास्त आमची अपेक्षाच्या 2.5 लाखाच्या वरच आमच्या उमेदवारीला अपेक्षित आहे. पण आताच आपण अभ्यास करतोय, काय करतो, लेट जरा उमेदवार जेवढा होतं तेवढा आम्हाला खाली ग्राउंडला जायला जरा वेळ होतोय. पण त्या हिशोबाने म्हटलं तर आमचा उमेदवार नाही म्हटलं 2 ते 2.5 लाखाने येणार. भाजपचे 3 उमेदवार आहेत, आमचा 1, असे 4 उमेदवार तिकीट मागतायत. महायुतीमध्ये 4 जण आहेत. मागतात म्हणण्यापेक्षा किरण सामंत हे एकदम प्रबळ दावेदार आहेत, प्रमोद जठारे मागतायत आणि राणे साहेब किंवा रवी चव्हाण हे भाजपकडनं येत आहेत. ते मागतात की मला माहिती नाही, पण प्रमोद जठारे मागतात एवढं माहिती आहे. किरण सामंत आमच्या पक्षानं मागतात ते माहिती आहे. 4पैकी कुठलाही उमेदवार असेल तो महायुतीचा असेल, मग तो असेल त्याचं आम्ही सगळं मिळून काम करणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.